श्री श्री गौर निताय भगवान की जय। श्रील प्रभुपाद की जय। गुरु महाराज की जय। जय राधा माधव कुंज बिहारी। जय राधा कुंज बिहारी। गोपी जन वल्लभ गिरिवरधारी। यशोदानंदन ब्रज जनरंजन। यशोदानंदन ब्रज जनरंजन। यमुना तीरावनचारी। यमुना तीरावनचारी। जयो राधा माधव कुंज बिहार। जय राधा माधव कुंज बिहारी। श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद। श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौरभक्तवृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे रामो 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 हरे हरे। हरे हरे कृष्णा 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 हरे हरे। रामो हरे रामो रामो हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे रामो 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 हरे हरे। जय राधा गोविंद राधा गोविंद श्री राधे। जय गौरानिताय गौरानिताय गौरानिताय। जय गौरानिताय। जय जय प्रभुपाद प्रभुपाद प्रभुपाद। जय गुरुदेव गुरुदेव गुरुदेव। हरिनाम संकीर्तन की जय। श्रील प्रभुपाद की जय। गुरु महाराज जी की जय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवतीरुत्तमश्लोके
भक्तिर्भवति नैष्टिकी कृष्णाय वासुदेवाय देवकीनन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः। ॐ अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतापदकमलं श्रीगुरोन् वैष्णवांश्च श्रीरूपं सागरजातां सगना रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपदान् सगना ललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिन्धु दीनबन्धु जगत्पते गोपेश गोपिका कान्त श्रीराधाकान्त नमोऽस्तु ते। तप्त कांचन गौरांगी श्रीराधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वंशकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमः ॐ विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवास आदि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा प्रभूजीस माताजीस आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या श्रीमद भागवतम चर्चेमध्ये। तर आपण काल पाहत होतो की कशा प्रकारे शुकदेव गोस्वामी अष्टांग योग पद्धतीचं वर्णन करताना सांगतात की जे निम्न स्तरावरचे जे गुण आहेत विशेषतः तमोगुण आणि रजोगुण यांच्यातून बाहेर पडण्याची पद्धती सांगतात। आणि आजच्या चर्चेमध्ये पण आपण पाहणार आहोत की हे जे वेगवेगळे योग पद्धती आहेत, भक्ती योग असो किंवा अष्टांग योग असो किंवा ज्ञानयोग असो, याच्यामध्ये जी साधना आहे, जी पद्धत आहे भगवंतांना जाणण्याची प्राप्त करण्याची, त्याच्यामध्ये थोडाफार फरक असू शकतो, परंतु मूलभूत गोष्टी ह्या समान आहेत। जसं की आपण पाहिलं मन आणि इंद्रिय यांच्यावर नियंत्रण, यांच्यावर संयम प्राप्त करणे, तर ह्या गोष्टी प्रत्येक योग पद्धतीसाठी मूलभूत आहेत। मग तो भक्ती योग असो, अष्टांग योग असो किंवा ध्यान योग असो। तर आपण माताजी आपण श्लोक क्रमांक 22 वरच होतो ना काल? हो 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 22 पासून हां, सुरुवात. ठीक आहे। तर या श्लोकामध्ये आपण परीक्षित महाराजांतर्फे काही प्रश्न विचारले गेलेले पाहू शुकदेव गोस्वामी यांना। आणि श्रील प्रभुपादजी तात्पर्यामध्ये ह्या लिहितात की कशा प्रकारे हे जे प्रश्न आहेत परीक्षित महाराजांचे स्वतःचे प्रश्न नव्हते, परंतु अशा बाकीच्या अध्यात्मवाद्यांसाठी जे की भक्ती मार्गावर मार्गक्रमण करत नाहीयेत, पथक्रमण करत नाहीयेत, अशा व्यक्तींसाठी जे की अष्टांग योग किंवा ज्ञानयोग इतर पद्धतींचा अवलंबन करत आहेत,
त्यांच्यासाठी परीक्षित महाराज काही प्रश्न विचारतात, जेणेकरून सर्व व्यक्तींचं कल्याण व्हावं, जे की भक्ती मार्गामध्ये जोडलेले आहेत किंवा जे जोडलेले नाही आहेत. तर आपण श्लोक क्रमांक 22 पासून सुरुवात करूया. कृपया म्हणण्याचा प्रयत्न करा. राजा उवाच राजोवाच यथा संधार्यते ब्रह्मन् यथा संधार्यते ब्रह्मन् धारणा यत्र सम्मता यत्र सम्मता यादृशी वा हरे दाशु यादृशी वा हरेदाशु पुरुषस्य मनोमलम् पुरुषस्य मनोमलम्. कुणाला वाचायचंय का प्रभुजी माताजी? हरे कृष्ण. वैभव प्रभुजी, तुम्हाला वाचायचंय का प्रभुजी? हरे कृष्ण. हरे कृष्ण. भाग्यवान परीक्षित महाराजांनी पुढे विचारले, हे ब्राह्मण श्रेष्ठ, मन कसे आणि कोठे नियुक्त करावे आणि धारणा कशी स्थिर करावी, जेणेकरून मनुष्याच्या मनातील मलिन गोष्टी नाहीशा करता येतील, हे सर्व कृपया विस्तारपूर्वक सांगा. पुढे पण वाचू प्रभूजी. हा. बद्ध जीवाच्या हृदयातील मलिन गोष्टी याच त्याच्या सर्व त्रासांचे मूळ कारण असतात. बद्ध जीव हा भौतिक अस्तित्वाच्या अनेक प्रकारच्या दुःखांनी वेढलेला असतो, परंतु त्याच्या घोर अज्ञानामुळेच तो भौतिक जगतातील प्रदीर्घ अशा कारागृहीन जीवनाचा परिणाम म्हणून संचित झालेल्या हृदयातील मलिन गोष्टींच्या प्रभावाने निर्माण होणाऱ्या दुःखांचे निराकरण करू शकत नाही. वस्तुतः भगवंतांच्या इच्छेनुसार सेवा करण्यासाठीच मुळी त्याचे अस्तित्व आहे, परंतु हृदयातील मलिन गोष्टींमुळे त्याला आपल्या भ्रामक इच्छांनुसार कार्य करणे आवडते. या इच्छा त्याला मनशांती देण्याऐवजी त्याच्यासमोर अनेक समस्या निर्माण करतात आणि अशा प्रकारे त्याला जन्ममृत्यूच्या चक्रास पुन्हा बांधून टाकतात. सकाम कर्म आणि प्रायोगिक ज्ञानाच्या अशा या मलिन इच्छा भगवंतांच्या संगतीनेच नाहीशा करता येतात. भगवंत सर्व शक्तिमान असल्यामुळे आपल्या अचिंत्य शक्तींद्वारे ते आपला संग देऊ शकतात. अशा रीतीने जे लोक परमेश्वराच्या साकार रूपावर श्रद्धा ठेवू शकत नाहीत, त्यांना भगवंतांच्या विराट रूपाशी भगवंतांचे विश्वात्मक काल्पनिक रूप संग करण्याची संधी दिली जाते. भगवंतांचे विश्व समावेशक निराकार रूप म्हणजे त्यांच्या अचिंत्य शक्तींचेच एक रूप आहे. शक्ती आणि शक्तिमान हे अभिन्न असल्याने ते भगवंतांचे विराट रूपही बद्ध जीवाला अप्रत्यक्षपणे भगवंतांच्या सानिध्यात जाण्यास सहाय्य करते. अशा प्रकारे तो क्रमशः साकार रूपाच्या स्तराप्रत उन्नत होतो. परीक्षित महाराज हे आधीच भगवान श्रीकृष्णांच्या साकार रूपाच्या प्रत्यक्ष संपर्कात असल्यामुळे भगवंतांच्या निराकार विराट रूपाच्या ठायी आपले मन कसे आणि कोठे निमग्न करावे हे शुकदेव गोस्वामींना विचारण्याची त्यांना काहीच आवश्यकता नव्हती. परंतु भगवंतांचे दिव्य साकार रूप हे सच्चिदानंदमय, शाश्वत ज्ञानमय आणि आनंदाने परिपूर्ण हे आहे. या ज्ञानाने लाभान्वित होण्यासाठी परीक्षित महाराजांनी विराट रूपाविषयीच्या विस्तृत विवरणाची विचारणा केली. अभक्त हे भगवंतांच्या साकार रूपाची कल्पनाही करू शकत नाहीत. ते निर्बुद्ध असल्यामुळे कृष्ण, राम आदी भगवंतांची व्यक्तिगत रूपे त्यांना पूर्णपणे घृणास्पद असतात. भगवंतांच्या शक्तीची त्यांना अत्यंत मर्यादित कल्पना असते. भगवद्गीतेत 9.11 मध्ये भगवंतांनी स्वतः म्हटले आहे की अल्पबुद्धी लोक भगवंतांना साधारण मानव समजून त्यांचा उपहास करतात. अशा निर्बुद्ध लोकांना परमेश्वराच्या अचिंत्य शक्तींविषयी अज्ञानच असते. आपल्या अचिंत्य शक्तीने भगवंत मनुष्य योनीत अथवा अन्य कोणत्याही योनीत वावरू शकतात आणि तरीही आपल्या दिव्य स्वरूपापासून किंचितही न आढळता ते सर्व शक्तिमानच राहतात. म्हणून भगवंतांचे शाश्वत साकार रूप स्वीकारण्यास असमर्थ असणाऱ्या लोकांच्या हितासाठी परीक्षित महाराजांनी शुकदेव गोस्वामींना आरंभी भगवंतांवर मन कसे स्थिर करावे हे विचारले. या प्रश्नावर शुकदेव गोस्वामी खालीलप्रमाणे सविस्तर वर्णन करतात. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण. धन्यवाद प्रभुजी. श्रील प्रभुपाद की जय. तर इथे सांगितलेलं आहे की कशा प्रकारे
परीक्षित महाराज हा प्रश्न विचारत आहेत की अशा प्रकारचं जे योग साधना करतात अष्टांग योगामध्ये, अशा व्यक्तींचं धारणा म्हणजे मन कोणत्या गोष्टीवर स्थिर करायला पाहिजे, त्यांनी केंद्रित करायला पाहिजे. आणि विशेषतः इथे अशा व्यक्तींच्या संबंधामध्ये चर्चा होत आहे, जे भगवंतांचं जे साकार रूप आहे, भगवंत रामचंद्र किंवा कृष्णाच्या रूपामध्ये जे भगवंतांवर लक्ष केंद्रित करू शकत नाहीत, कारण त्यांच्या हृदयाची तेवढी शुद्धता नाही. तर अशा व्यक्तींसाठी भगवंतांच्या विराट रूपावर कशा प्रकारे त्यांनी लक्ष केंद्रित करायला पाहिजे, जे की भगवंतांचं काल्पनिक काल्पनिक रूप याच्यासाठी सांगितलंय की ते दार्शनिक रूप आहे, जसं की सूर्य आणि चंद्र हे भगवंतांच्या विराट रूपाचे डोळे आहेत, किंवा वेगवेगळे डोंगर, टेकड्या हे त्यांच्या अंगाचे भाग आहेत, वेगवेगळे झाडं वगैरे त्यांच्या अंगावरच्या केसांप्रमाणे हे वर्णन भगवद्गीतेमध्ये दिलेलं आहे. परंतु असा व्यक्ती परीक्षित महाराजांसारखा, ज्यांच्याबद्दल की आपण पहिल्या स्कंदाच्या शेवटच्या भागामध्ये ऐकलं, ज्यावेळेस त्यांच्या गुणांचं वर्णन होतं, की लहानपणापासून पांडवांसारख्या शुद्ध भक्तांच्या कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला, मोठे झाले. त्याच्यामुळे लहानपणापासून कृष्ण भक्तीचे संस्कार त्यांच्यावर झालेले आहेत. आणि लहानपणी जे खेळ खेळायचे परीक्षित महाराज एका छोट्या बालकाच्या रूपामध्ये, ते पण कृष्णाच्या बाहुल्यांसोबत वगैरे खेळायचे. म्हणजे लहानपणापासून त्यांना भगवंतांच्या साकार रूपाची पूर्णपणे माहिती आहे. पण तरीही हा प्रश्न ते शुकदेव गोस्वामींना विचारत आहेत, केवळ अशा लोकांच्या कल्याणासाठी की जे भगवंतांच्या साकार रूपाचं स्मरण करण्यासाठी ज्यांची पात्रता नाहीये. कशामुळं पात्रता नाहीये? हृदयामध्ये असणाऱ्या कल्मशांमुळे, मलामुळे. तर पहिल्या तात्पर्याच्या पहिल्या भागामध्ये श्रील प्रभुपादजी सांगत आहेत की कशा प्रकारे हृदयात असणाऱ्या ह्या कल्मशांमुळे कशा प्रकारे व्यक्ती जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये अडकवून राहतो. तर आपल्या आचार्यांपैकी एक आचार्य होऊन गेलेले आहेत गौडीय वैष्णव परंपरेमध्ये श्रील रूप गोस्वामी. त्यांच्याद्वारे रचित भक्तिरसामृत सिंधू या ग्रंथामध्ये ते खूप विस्तृतपणे याची माहिती लिहितात की कशा प्रकारे आपल्या हृदयामध्ये कोणतेही जे विचार येतात, तो कोणताच विचार असाच निघून जात नाही. आपल्याला वाटत असेल की अरे, हा तर चुकीचा विचार माझ्या मनात आला, पण गेला, पण आता काही काळजी करायची गरज नाही. ते सर्व विचार नोंद करून ठेवले जातात. आणि श्रील रूप गोस्वामी त्याचं वर्णन करतात की बीज, कूट आणि प्रारब्ध ह्या प्रकारांमध्ये कशा प्रकारे ते विचार पुढे वाढत जातात किंवा घडत जातात. तर बीज म्हणजे कोणतीही एक विशिष्ट प्रकारची क्रिया करण्याची इच्छा. कूट म्हणजे ती इच्छा आत्ता जरी पूर्ण होऊ शकत नसेल, कारण आपण त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी पात्र नाहीयेत, परंतु ती हृदयामध्ये एका सुप्त अवस्थेमध्ये राहते आणि ज्यावेळेस योग्य परिस्थिती बनते ते विचार आचरणात आणण्यासाठी, त्यावेळेस प्रारब्ध या रूपामध्ये ते विचार क्रियेच्या माध्यमातून समोर येतात. तर उदाहरणार्थ आपण साधं सोपं उदाहरण घेऊ शकतो की लहान मूल असतं, ते सामान्यतः खूप इनोसंटला आपण मराठीमध्ये काय म्हणतो, निरागस असतं. आणि कधी कधी आपण पाहतो की ते लहान मूल मोठं झाल्यानंतर अशा काही गोष्टी त्याच्या शिकण्यात येतात किंवा आचरणात येतात की ज्या की आजूबाजूच्या वातावरणात कुठेच त्याला शिकण्यासाठी मिळाल्या नाहीयेत. मग कुठून ते विचार करणे, ते क्रिया करण्याची इच्छा असू, कोणत्या प्रकारचे विशिष्ट प्रकारचे विचार असू, कुठून त्या लहान मुलाच्या मोठं होत असताना डोक्यात आले? कारण असं सांगितलं जातं की ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो, मन, बुद्धी आणि अहंकार ते जोपर्यंत तो व्यक्ती या भौतिक जगामध्ये बद्ध अवस्थेमध्ये आहे, आपल्या एका शरीरामधून दुसऱ्या शरीरामध्ये आपल्यासोबत आपलं मन, बुद्धी आणि अहंकार हे सूक्ष्म शरीर पण आपल्यासोबत येतं. त्याच्यामुळे लहानपणी जरी एखादं मूल निरागस वाटत असेल, हळूहळू मोठं होताना त्याच्या जी सुप्त इच्छा आहे, जे कूट आहे, जे की सुप्त रूपामध्ये इच्छा आहेत, त्या हळूहळू फ्रक्टिफाय म्हणजे दिसण्यासाठी आपल्याला सुरुवात होते, जसं की मूल मोठं होतं.
आणि आई वडील कधी कधी पूर्ण सात्विक स्वभावाचे, शांत स्वभावाचे असताना पण मूल अशा प्रकारचं कार्य करताना दिसतं, जे की त्या आईवडिलांच्या हातून कधीच घडणं शक्य नाही, अशा प्रकारचं कार्य. तर स- सांगण्याचा हेतू असा की आपण मनात आणलेला प्रत्येक विचार याची नोंद केली जाते आणि योग्य वेळी ज्यावेळेस तो विचार आचरणात आणण्यासारखी परिस्थिती निर्माण होईल, आपल्याला ते विचार आपल्या क्रियेमध्ये आणण्यासाठी परिस्थिती दिली जाते. त्याच्यामुळे आपण काळजी घ्यायला पाहिजे की मनामध्ये कशा प्रकारचे विचार आणतो याचं रेकॉर्ड ठेवलं जात आहे. त्याच्यामुळे आपण चुकीच्या विचारांपासून पण खूप सावध राहायला पाहिजे, जेणेकरून ते कूट अवस्थेमध्ये आणि कूट नंतर प्रारब्ध अवस्थेमध्ये बाहेर पडू नयेत. तर हे झालं कशा प्रकारे व्यक्तीच्या इच्छा सुप्त अवस्थेमधून क्रिया अवस्थेमध्ये परावर्तित होतात. इथे सांगितलंय की अशा प्रकारच्या वेगवेगळ्या दुःखांचं भौतिक जगतामध्ये जे आपल्याला पाहायला मिळतात सामान्य लोकांमध्ये, त्याचं मुख्य कारण हे कधी ना कधी त्यांनी व्यक्त केलेली एखादी इच्छा जी योग्य असू शकते किंवा चुकीची पण असू शकते. जसं की मी नेहमी उदाहरण देतो की आपण जर एखाद्या रेस्टॉरंटमध्ये कधी जातो आणि एखादा वेटर जर आपल्या समोर काही एखादी विशिष्ट प्रकारचा मेनू आणून देत असेल, तर त्या वेटरवर चिडण्यामध्ये अर्थ नाहीये. का? कारण तो स्वतःच्या मनाने कोणतीच गोष्ट आणून देणार नाही, जी आपण स्वतः मागितलेली नाही किंवा ऑर्डर केलेली नाहीये. त्याच प्रकारे आपल्या जीवनामध्ये आपल्या समोर ज्या गोष्टी मांडल्या जातात किंवा जे कठीण परिस्थिती, दुःख मांडल्या जातात, त्या दुःखांना, प्रारब्धाला दोष देण्यामध्ये अर्थ नाहीये किंवा कारण अशी कोणतीच गोष्ट आपल्या जीवनामध्ये कार्यान्वित होऊ शकत नाही, ज्याची आपण कधी ना कधी इच्छा केलेली नाहीये किंवा त्या इच्छेनुसार आपण कार्य केलेलं नाहीये. त्याच्यामुळे भगवद्गीतेमध्ये 2ऱ्या अध्यायामध्ये भगवंत खूप विस्तृतरित्या याचं वर्णन करतात. कुणाला लक्षात आहे का प्रभुजीच माताजीच कोणता श्लोक आहे तो? हरे कृष्ण. प्रयत्न करा. 2ऱ्या अध्यायातला कोणता श्लोक आहे ज्याच्यामध्ये भगवंत पूर्ण सिक्वेन्स सांगतात की कशा प्रकारे आपण इच्छा व्यक्त करणे आणि त्याच्यावर विचार करणे ह्या पहिल्या अवस्थेपासूनच खूप काळजी घ्यायला पाहिजे. प्रभुजी, हा संत कृपा, महत सेवा, श्रद्धा. हम्म? पुन्हा सांगा हरे रतिरूपा कृष्ण. माताजी. प्रभुजी, ध्यायतो विषयान पुंसः, हम्म? तोच आहे का? बरोबर आहे. सर्वस्ते ध्यायतो विषयान पुंसः संगस्तेषु उपजायते, संगात संजायते संजायते. कामः, कामात हम्म? क्रोधोऽभिजायते. हा, आणि त्याच्या पुढचा पण श्लोक, हे दोन्ही हा, श्लोक आपण एकदा क्रोधात भवती संभव. हा, हा क्रोधात भवती संभवास. पुढचं नाही आठवत चालेल. प्रभुजी. थँक्यू, धन्यवाद माताजी. बरोबर श्लोक आहे. आपण एकदा सर्वांनी हे 2 श्लोक म्हणू आणि यांचे अर्थ पण पाहू, ज्याच्यामध्ये आपल्याला कळेल की की या सर्व गोष्टी एका साखळीमध्ये, सिक्वेन्समध्ये कशा होतात जर आपण काळजी घेतली नाही तर. कृपया सर्वांनी श्लोक म्हणण्याचा प्रयत्न करा. ध्यायतो विषयान पुंसः ध्यायतो विषयान् विषयान् पुंसः, संगस्तेषूपजायते, संगस्तेषु जायते. उपजायते, संगात संजायते कामः, संगात् संजायते कामः, कामात् क्रोधोऽभिजायते. कामात् क्रोधोऽभिजायते. तर इथे भगवंत सांगतात, ध्यायतो विषयान पुंसः, की इंद्रिय तृप्तीच्या विषयांवर आपण ज्यावेळेस लक्ष केंद्रित करतो, त्यावेळेस पुढे काय परिणाम होतो की संगस्तेष उपजायते, की त्या विषय उपभोगाच्या वस्तूवर ध्यान केल्याने, लक्ष दिल्याने, केंद्रित केल्याने त्या इंद्रिय विषयाच्या गोष्टीबद्दल आपल्या मनामध्ये आसक्ती निर्माण होते आणि त्या आसक्तीमुळे काय होतं? त्या आसक्तीमुळे ती गोष्ट प्राप्त करण्याची
तीव्र इच्छा संगात संजायते कामः, की ती गोष्ट, इंद्रिय भोगाची गोष्ट प्राप्त करण्याची तीव्र इच्छा निर्माण होते. आणि पुढे काय होते, की ती इंद्रिय भोगाचा विषय वस्तू प्राप्त करण्याची इच्छा ज्यावेळेस पूर्ण होत नाही कोणत्या कारणाने, त्यावेळेस अशा तीव्र इच्छेमधून काय उत्पन्न होतो, कामात क्रोध अभिजायते, की अशा पूर्ण न झालेल्या इच्छेमधून राग संताप हा उत्पन्न होतो. आणि ते त्याच्या पुढच्या श्लोकामध्ये भगवंत कृष्ण सांगतात, अशा रागातून काय उत्पन्न होतो, हा एकदा श्लोक म्हणू आपण. क्रोधात भवति सम्मोह, क्रोधात भवति भवति सम्मोह, समूह सम्मोहात् स्मृतिविभ्रमः, सम्मोहात् स्मृतिविभ्रमः, स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात् बुद्धिनाशो, स्मृतिभ्रंशात् नाशो, बुद्धिनाशात् प्रणश्यति. बुद्धिनाशात् प्रणश्यति. प्रणश्यति. तर इथे कृष्ण सांगत आहेत की असा राग जो की स्वतःचे विषय उपभोग प्राप्त करण्याची इच्छा पूर्ण न झाल्याने जो राग उद्भवतो, त्या रागामधून काय होतं, मनुष्य भ्रमामध्ये जातो. क्रोधात उद्भवती सम्मोहा, आणि अशा भ्रमातून काय होतो, स्मृती भ्रम होतो, म्हणजे मतिभ्रष्ट ज्याला आपण म्हणतो, अशा प्रकारची अवस्था व्यक्तीची होते. आणि अशा स्मृती भ्रंशाच्या अवस्थेतून बुद्धिनाश, व्यक्तीची जी बुद्धी आहे ती नाश पावते. आणि बुद्धिनाशात प्रणश्यती, की अशा प्रकारचा व्यक्ती जो की या राग, भ्रम, स्मृतिभ्रंश आणि बुद्धिनाश या चक्रामधून गेलेला आहे, तो पुन्हा जन्ममृत्यूच्या साखळीमध्ये अडकला जातो आणि निम्न योनीमध्ये पण प्रवेश घ्यावा लागू शकतो, ज्या प्रकारच्या इच्छा आहेत त्या प्रकारे. त्याच्यामुळे उपाय काय याच्यावर, की सर्वात सुरुवातीच्या अवस्थेमध्ये ध्यायतो विषयान पुंसः, की इंद्रिय भोगांच्या विषयांवर ज्यावेळेस आपलं लक्ष जायला लागतं, त्याच स्थितीला जर आपण मन नियंत्रित ठेवलं तर हे पुढची जी साखळी आहे ती ॲक्टिवेट होणार नाही, ती सुरू होणार नाही. आणि आपल्याला जर ज्या कोणा व्यक्तींना खूप रागवण्याचा, ज्याला आपण शॉर्ट फ्यूज्ड किंवा आपण मराठीमध्ये काय म्हणतो, की खूप लवकर राग येणारा संतापी जर स्वभाव असेल, तर सगळ्यात अगोदर हे ओळखायला पाहिजे की त्याचं मूळ हे रागात नाहीये, तर अशा पूर्ण साखळीमध्ये आहे. की अशा गोष्टींचं, विषयभोगांची इच्छा करण्यामध्ये नियंत्रण नाही ठेवल्या गेलं आणि त्या ज्यावेळेस इच्छा पूर्ण होत नाहीत, त्यावेळेस त्या इच्छांचं रूपांतर हे रागामध्ये होतं भगवद्गीतेच्या अनुसार. त्याच्यामुळे आपले आजच्या श्लोकामध्ये जे आपण पाहत आहोत, की आपले जे विचार आहेत ते खूप नियंत्रणात असणं आवश्यक आहे. की उदाहरणार्थ, आपण रस्त्याने चलता चलता जरी असं जस्ट मजेमध्ये म्हणा किंवा साधारणपणे कोणता चुकीचा विचार केला, की अरे मी त्या व्यक्तीला काही कारण नसताना असंच इजा करू का, का मी त्या व्यक्तीला काही कारण नसताना असंच कठोर शब्द बोलू का मजा म्हणून. पण हे लक्षात घ्यायला पाहिजे की ह्या ज्या चुकीच्या इच्छा आहेत त्या आपल्यासाठी जरी एक मजा वाटत असेल तरी त्या सर्व इच्छांचं नोंद होती. आणि ज्यावेळेस आपण एखाद्या प्रकारची इच्छा व्यक्त करतो, ती इच्छा नोंद करून ठेवली जाते. ज्यावेळेस एखादी अनुकूल परिस्थिती उद्भवेल, ज्यावेळेस आपल्यामध्ये क्षमता आहे त्या इच्छेचं क्रियेमध्ये रूपांतर करण्याची, त्यावेळेला ती इच्छा पुन्हा कूट आणि नंतर प्रारब्धाच्या रूपामध्ये आपल्या आचरणामध्ये समोर येते. आणि त्या प्रकारच्या आचरणामुळे जे काही परिणाम भोगावे लागतील, त्या परिणामांसाठी पण आपल्याला तयार राहणं हे खूप खूप आवश्यक आहे. म्हणून भगवद्गीता सांगते की हुशार व्यक्तीचं काम आहे की ध्यायतो विषयान पुंसः, की ज्यावेळेस इंद्रिय भोगाच्या वस्तूंवर आपलं लक्ष केंद्रित होतं, ध्यान केंद्रित होतं, त्याच वेळेला आपण खूप काळजी घ्यायला पाहिजे पुढची सगळी साखळी टाळण्यासाठी. याच्यामुळे
भगवद्गीतेचा जर आपण 5वा अध्याय पाहिला, 3रा अध्याय आणि 5वा अध्याय हे दोन्ही कर्मयोगावर आहेत भगवद्गीतेमध्ये. तर 5व्या अध्यायामध्ये भगवंत सांगतात की तसं पाहायला गेलं तर एक जीव हा इच्छा व्यक्त करण्याशिवाय ती इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याच्या हातात फारशा गोष्टी नाहीये, जोपर्यंत भगवंत त्याला ती इच्छा पूर्ण करण्यासाठी फॅसिलिटीज, सुविधा देत नाहीत. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीने, एखाद्या चोराने विचार केला की मी चोरी करावी, तर भगवंत जोपर्यंत त्या व्यक्तीला त्या प्रकारचं सुविधा प्रदान करत नाहीत, शक्य नाही कोणत्याच व्यक्तीला त्याच्या इच्छांवर कार्यान्वित होण्यासाठी, क्रिया करण्यासाठी. परंतु तरीही जरी एखादा व्यक्ती त्याच्या इच्छांवर कार्य करण्यासाठी स्वतः जरी शक्य नसेल त्याला भगवंतांच्या अनुमतीशिवाय, तरीही त्या व्यक्तीला जिम्मेदार समजलं जातं. आणि भगवद्गीता सांगते की का जिम्मेदार समजलं जातं? कारण भगवंत आणि भगवंतांची जी भौतिक प्रकृती आणि भौतिक प्रकृतीचे जे 3 गुण आहेत, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण, हे केवळ त्या इच्छांना पूर्ण करण्यासाठी फॅसिलिटीज, सुविधा प्रदान करत आहेत त्या जीवाला. परंतु त्या इच्छा गृहीत धरल्या जाऊन, चांगल्या किंवा वाईट, तो जीव, तो जो व्यक्ती आहे, त्याला जिम्मेदार धरलं जातं चांगल्या परिणामांसाठी किंवा वाईट परिणाम जे त्याच्या क्रियांचे होणार आहेत. त्याच्यामुळे एका बुद्धिमान मनुष्याचं काम आहे की अशा इच्छांचं नियंत्रण, नियमन करणे. आणि हे जे वेगवेगळे योग पद्धती आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतींद्वारे मनाचं, इच्छांचं नियमन. उदाहरणार्थ, अष्टांग योग पद्धतीमध्ये खूप सारे नियम सांगितलेत. जसं की एखाद्या शांत निर्जन स्थळी ध्यान करायला पाहिजे आणि ती ध्यान करण्याची जागा पण खूप जमिनीच्या स्तरावर किंवा खूप उंचावर नसावी आणि जमिनीवर न बसता कुशाग्रास, म्हणजे दर्भ ज्याला म्हणतो आपण, त्याच्या आसनावर बसायला पाहिजे. डोळे खूप जास्त उघडे नको किंवा खूप झाकलेले नको. जर खूप उघडे असतील तर लक्ष विचलित होईल आजूबाजूच्या गोष्टींकडे पाहण्यात, किंवा खूप झाकलेले असतील तर झोप लागेल, लक्ष त्याच्याने पण विचलित होईल. त्याच प्रकारे ब्रह्मचर्याचं 100% पालन करायला पाहिजे. तर सांगण्याचा हेतू असा की इतके सारे नियम दिलेले आहेत ह्या योग पद्धतीमध्ये मन नियंत्रण करण्याचे, की अर्जुन भगवद्गीतेत म्हणतात की वायूला, म्हणजे वाऱ्याला नियंत्रित करणे तरी सोपं आहे, परंतु अशा पद्धतीने मनाला नियंत्रित करणे अत्यंत अवघड आहे, भगवंतांना सांगतात. परंतु त्याच मनाला नियंत्रित करण्यासाठी भक्तियोगामध्ये साधा सरळ मार्ग महान साधू संतांनी सांगितला आहे, तो म्हणजे भगवंतांच्या नामस्मरणाचा. तुकाराम महाराजांचा तो अभंग माझ्या लक्षात येत नाहीये, पण एका अभंगामध्ये तुकाराम महाराज सांगतात की अशा अनियंत्रित मनाला नियंत्रित करण्याचा साधा सरळ मार्ग म्हणजे भगवंतांच्या नावाचं नामस्मरण. जेणेकरून जे मन, जे की व्याभिचारी आणि एक एक दुसरीकडे नियमित इकडे तिकडे भौतिक विषयांमध्ये गुंतणारा आहे, अशा मनाला पण नियंत्रित करण्याचा भगवंतांचं नामस्मरण हे साधा सरळ उपाय आहे. तर इथे विशेषतः अष्टांग योगा पद्धतीचं पालन करणाऱ्या लोकांसाठी परीक्षित महाराज शुकदेव गोस्वामींना प्रश्न विचारत आहेत की जे लोक भगवंतांच्या साकार रूपावर लक्ष केंद्रित करू शकत नाहीत, अशा लोकांसाठी धारणा कोणत्या गोष्टींवर त्यांनी मन स्मरण त्यांचं केंद्रित करायला पाहिजे, जेणेकरून त्यांचं मन हे नियंत्रणात राहावं. आणि याचं उत्तर शुकदेव गोस्वामी येणाऱ्या श्लोकांमध्ये देतील. कुणाचा काही प्रश्न आहे का प्रभुजीज, माताजीज? हरे कृष्ण. अवघड वाटत आहे का काही या आता आपण चर्चा केलेल्या मुद्द्यांवर? प्रभुजीज, माताजीज? नाही प्रभूजी, नाही प्रभूजी. नाही, नाही. समजतंय. ठीक आहे. एकदा हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. यस प्रभुजी, किरण प्रभुजी. प्रारब्ध आणि प्राक्तन यातील फरक जरा हे सांगणार का? प्रारब्ध आणि दुसरा शब्द कोणता? प्राक्तन. प्राक्तन. प्राक्तन हा शब्द मला पाहावं लागेल प्रभुजी, मला त्याचं हे अर्थ माहित नाही, मला चेक करावं लागेल प्रभुजी. प्रारब्ध म्हणजे मागील जन्मामध्ये असलेल्या कर्माचे आता जे आपले त्याचे फळ मिळतं त्याला म्हणायचं ना? बरोबर. आणि केवळ मागील जन्मातील नाही, पण भूतकाळातील. मग ते भूतकाळातील. भूतकाळातील, बरोबर. म्हणजे भूतकाळातील म्हटल्यावर चालू जन्मातील सुद्धा. हो, चालू जन्मातील सुद्धा. ओके.
ठीक आहे. ते भगवंत एक तुम्हाला साधं उदाहरण देतो मी, की कशा प्रकारे भगवंत स्वतः सांगतात भगवद्गीतेमध्ये, की कोणतीही एक विशिष्ट प्रकारचं ज्यावेळेस कर्मफळ आपल्याला प्राप्त होतं, त्याचा ओरिजिन म्हणजे त्याची सुरुवात कुठून झाली हे शोधणं फार किचकट काम आहे. भगवंत स्वतः भगवद्गीतेत सांगतात. आणि बरोबर. उदाहरण सांगितलं जातं धृतराष्ट्र यांचं, की कुरुक्षेत्राच्या युद्धानंतर धृतराष्ट्र आणि गांधारी, धृतराष्ट्रांनी विशेषतः भगवंतांना प्रश्न विचारला, की हे भगवंत, असं सांगितलं जातं की एक पण मूल जर जन्माला घालायचं आहे, तर काही प्रमाणामध्ये जे पुण्यकर्म आहेत, ते असणं आवश्यक आहे. परंतु त्यांच्या बाबतीत, धृतराष्ट्रांच्या बाबतीत असं कसं झालं, की त्यांना 1 नाही, 2 नाही, तर 100 मुलं होते. आणि ते 100ची 100 मुलं कौरव हे आई-वडिलांच्या डोळ्यादेखत, आई-वडील जिवंत असताना कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये मारले गेले. तर हा प्रश्न धृतराष्ट्र विचारतात, की असं कशामुळे झालं? तर भगवंत त्याचं उत्तर देतात, की कितीतरी अधिक जन्मांपूर्वी धृतराष्ट्राने त्यांच्या हातून वेगवेगळ्या प्रकारचे जे अ, पक्षी होते जवळपास 100, त्यांचं एक काय म्हणतात खेळ म्हणून असंच याच्यामध्ये त्यांना मारल्या गेलं धृतराष्ट्रांच्या हातून. परंतु त्या पक्ष्यांना विनाकारण मारल्या गेल्याचं फळ म्हणून त्यांना हे कर्मफळ भोगावं लागलं. परंतु हे कर्मफळ काही लगेच आलं नाही. आधी 100 मुलं जन्माला घालण्याचं जे पुण्यकर्म आहे, ते त्यांना एकत्रित करावं लागलं. आणि ज्यावेळेस ते पुण्यकर्म तेवढं एकत्रित झालं, 100 पुत्र त्यांना प्राप्त झाले. त्यानंतर दोन्हीही जे चांगल्या कर्मांचं 100 जन्मांचं फळ ते आणि आधी केलेल्या चुकीच्या कृत्यांचं फळ हे दोन्ही एकत्रितरित्या त्यांना प्राप्त झालं. तर सांगण्याचा हेतू असा की हे जी साखळी आहे कर्माची, की एका विशिष्ट प्रकारचं कर्मफळ प्राप्त होण्यामागे मूळ कारण काय ते अत्यंत किचकट आहे, भगवंत स्वतः सांगतात. चालेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण, हरे कृष्ण. पुढे जायचं आपण प्रभूजीच Yes. माताजीच. हरे कृष्ण. ठीक. हो प्रभू. श्लोक क्रमांक 23 कृपया म्हणण्याचा प्रयत्न करा. श्री शुक उवाच श्री शुक श्री उवाच. श्री शुक उवाच. जितासना जितश्वासो जितासनो जितश्वासो जितसंगो जितेंद्रियः जितसंगो जितेंद्रियः स्थूले भगवतो रूपे स्थूले भगवतो रूपे मनः संधारयेद्धिया. मनसंधारये धारयेद्धिया. कुणाला वाचायचं आहे का प्रभूजीच माताजीच? हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण. एकच मिनिट हा हा. प्रभूजी. हा वैभव ब्रो, हो. विचारायचं हो. का तुम्हाला काही? हो. नाही पठण करू. चालेल, मी वाचा. तुम्हाला पुढचा श्लोक सांगतो प्रभूजी. आधी एका माताजींनी हात वर केलाय, त्यांना एकदा सांग. हरे बरोबर. हरे कृष्ण. सुषमा माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभुजी वाचते. हा. हरे कृष्ण. श्री शुकदेव गोस्वामी उत्तरले, मनुष्याने स्थिरपणे आसनस्थ व्हावे, प्राणायामाद्वारे श्वसन क्रिया नियमित करावी आणि अशा रीतीने मन व इंद्रिये नियंत्रित करावीत. नंतर बुद्धीने मनास भगवंतांच्या स्थूल शक्तींवर म्हणजेच विराट रूपावर स्थिर करावे. तात्पर्य श्रील प्रभुपादजी यांचे द्वारा. वाचू का प्रभुजी? हा हा माताजी. भौतिकतेत घडून गेलेले बद्ध जीवाचे मन त्याला देहात्म बुद्धीच्या पलीकडे जाऊ देत नाही आणि म्हणून ध्यानयोगाची प्रक्रिया आसन आणि श्वसन संयमित करून मन परमसत्यावर स्थिर करणे ही अशा भौतिकतेत घडून गेलेल्या मनुष्यास योग्य मार्गावर आणण्यासाठी सांगण्यात आली आहे. जोपर्यंत हे लोक आपले मन शुद्ध करीत नाहीत, तोपर्यंत ते अध्यात्माचे चिंतन करू शकत नाहीत. म्हणून मनाच्या शुद्धीकरणासाठी मनुष्य आपले मन भगवंतांच्या बाह्य रूपावर किंवा स्थूल रूपावर स्थिर करू शकतो. भगवंतांच्या विराट रूपाच्या विविध भागांचे वर्णन पुढील श्लोकांमध्ये करण्यात आले आहे. भौतिकवादी लोक हे संयमनाच्या अशा प्रक्रियेचे फळ म्हणून काही सिद्धी किंवा सामर्थ्य मिळविण्यास अत्यंत उत्सुक असतात. परंतु योगाभ्यासाचा वास्तविक उद्देश
हा काम, क्रोध, मत्सर आदी संचित भौतिक प्रदूषणांचे निर्मूलन करणे हा आहे. एखादा ध्यानयोगी जर प्राप्त होणाऱ्या सिद्धींमुळे विचलित झाला तर त्याचा योगाभ्यास विफलच होतो. कारण योगाभ्यासाचा अंतिम उद्देश म्हणजे भगवत साक्षात्कार हा आहे. म्हणून त्याला भौतिकतेत लीन झालेल्या त्याच्या मनाला एका निराळ्याच संकल्पनेमध्ये स्थिर करून भगवंतांच्या शक्तीची अनुभूती करून घेण्यास सांगितले जाते. ज्यावेळी या शक्ती म्हणजे दिव्यत्वाची साधनभूत दृश्य रूपे आहेत हे कळते, त्यावेळी तो पुढील स्तरावर प्रगती करतो आणि हळूहळू त्याला परिपूर्ण अनुभूतीचा स्तर प्राप्त होतो. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. की शेवटचे 2-3 ओळी थोड्याशा समजण्यासाठी अवघड वाटू शकतात, परंतु साध्या सरळ भाषेमध्ये कुणाबद्दल शुकदेव गोस्वामी इथे वर्णन करत आहेत? अशा भौतिकवादी व्यक्तींबद्दल जे की भगवंतांचं जे वैयक्तिक व्यक्तिशः रूप आहे, साकार रूप आहे, प्रभू रामचंद्र, भगवंत कृष्ण, अशा प्रकारच्या भगवंतांच्या रूपावर लक्ष केंद्रित करण्यासाठी, स्मरणात आणण्यासाठी ज्यांना शक्य नाहीये, अशा व्यक्तींसाठी भगवंतांचं जे निराकार रूप आहे, विराट रूप आहे, त्याच्या वेगवेगळ्या अंगांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी अशा भौतिकवादी लोकांना शुकदेव गोस्वामी सांगत आहेत. आणि हे सांगत आहेत की कोणत्याही योग अभ्यासामध्ये जर आपल्याला प्रावीण्य प्राप्त करायचंय, मग तो भक्तियोग असू की अष्टांग योग असू की ज्ञानयोग असू, मनाला नियंत्रित करणे आणि मनातल्या कल्मशांवर विजय प्राप्त करणे हे क्रमप्राप्त आहे. का? कारण ज्या वेळेस मनामध्ये हे कल्मश, काम, क्रोध, मत्सर इत्यादी उफाळून आलेले असतात, अशा प्रकारच्या प्रदूषित मनामध्ये भगवंतांचं स्मरण करणे खूप अवघड आहे. आपण साधी सोपी एक टेस्ट परीक्षा घेऊ शकतो हे कळण्यासाठी, की उदाहरणार्थ आपण सकाळच्या वेळेला ज्यावेळेस सत्वगुणाचा प्रभाव हा प्रामुख्याने राहतो, भगवंतांच्या नावाचं स्मरण, नामजप करण्याचा प्रयत्न करा. किती सोपा वाटतो ते पहा. आणि त्याच्या उलट दिवस खूप हेक्टिक जाऊ द्या, जिथे बाहेरच्या जगातील लोकांबद्दल आपलं खूप आदान-प्रदान मोठ्या प्रमाणामध्ये होतं. भौतिकवादी लोकांसोबत आपण जो खूप वेळ घालवला असेल आणि त्यानंतर तुम्ही दिवसाच्या शेवटी भगवंतांच्या नावाचं नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. एक माळा जप म्हणजे एखादा मोठा डोंगर चढल्यासारखा वाटायला लागतो. का? कारण दिवसा भौतिकवादी लोकांच्या संघामध्ये इतकं मन वेगवेगळ्या प्रकारे कलुषित झालेलं आहे, की त्या कलुषित मनामध्ये भगवंतांचं नामस्मरण करणं तेवढं सोपं राहत नाही. तर सांगण्याचा हेतू हा, की भगवंतांच्या वर जर आपल्याला मन एकचित्त करायचं असेल, केंद्रित करायचं असेल, तर शक्य होईल तेवढं त्या मनातील जे कल्मश आहेत, जे प्रदूषण आहेत, काम, क्रोध, मत्सर इत्यादी, त्यांना निर्मूलन करणे, त्यांना बाहेर काढणे, स्वच्छ करणे हे खूप खूप आवश्यक आहे. आणि ही क्रिया एकदाच होणार नाहीये. आपल्याला पुन्हा पुन्हा नियमित ही क्रिया करावी लागणार आहे. कारण भगवंतांची जी माया शक्ती आहे, भौतिक प्रकृती आहे, तिच्यासोबत आपलं आदान-प्रदान हे दैनंदिन रूपामध्ये चालू राहतं. जर आपण रोजच्या रोज भौतिकवादी लोकांसोबत संग करून जर मनामध्ये घाण आणत असू, तर रोजच्या रोज स्वच्छता करणं पण खूप खूप महत्त्वाचं आहे. आणि अशा मनाच्या म्हणजे प्रदूषण काढलेल्या अवस्थेमध्ये भगवंतांचं स्मरण करणं हे जास्त सोयीस्कर आहे. याचा अर्थ असा नाही की सकाळी जर कोणत्या कारणाने जप करू शकलो नाही, तर आता मन प्रदूषित आहे म्हणून मला जप करायचंच नको. ठीक आहे, अवघड जाईल, परंतु एक अभ्यास म्हणून त्याला आपण स्किप नाही करायला पाहिजे. स्किप म्हणजे त्या दिवशी मिस नाही करायला पाहिजे. रोजच्या रोज मनाच्या शुद्धतेसाठी आणि भगवंतांच्या भक्तीमध्ये आपलं कर्तव्य प्रगती होण्यासाठी निश्चित आपण रोजच्या रोज भगवंतांच्या नावाचा ठराविक प्रमाणामध्ये, जर कोणी 1 माळा करत असेल तर किमान 1 माळा करा. एका माळेहून 2 माळेवर येण्याचा प्रयत्न करा. कुणी जर 2 माळा करत असेल, एखाद्या विशेष दिवशी जसं की एकादशी असते 15 दिवसाला एकदा, किंवा भगवंतांच्या किंवा त्यांच्या महान भक्तांचा आविर्भाव दिवस, तिरोभाव दिवस असतो,
अशा विशेष दिवशी जर कोणी 2 माळा करत असेल तर 3 माळा करण्याचा प्रयत्न करा. कोणी जप करतच नसेल तर किमान 1 माळा रोज सुरू करण्याचा प्रयत्न करा आणि प्रत्येक एकादशीला 1 माळा वाढवण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारे जर आपण प्रयत्न करत राहू, जसं की उदाहरण दिलं जातं की एक नदीचा प्रवाह, पाण्याचा प्रवाह एका दिशेला वाहत आहे आणि एखादा व्यक्ती जो की त्या नदीचं पात्र पार करून जात आहे, त्याला त्या पाण्याच्या प्रवाहाच्या शक्तीमध्ये उभं राहण्यासाठीच मेहनत घ्यावी लागेल. तो जर म्हटला की नाही पाणी तर या दिशेला जात आहे, मला त्या दिशेला जायचं नाही तर मी काही शक्ती वापरणार नाही, तर तो पण पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून जाईल. तसं ह्या कलियुगाच्या जो प्रदूषित प्रवाह आहे, इतक्या सगळ्या मनाला आणि बाकीच्या इंद्रियांना पण उत्तेजित करणाऱ्या, प्रदूषित करणाऱ्या गोष्टी आजूबाजूला आहेत. अशा ठिकाणी आपल्याला पण आपला भक्ती मार्गाचा अभ्यास तेवढाच नियमित ठेवणं आवश्यक आहे. तरच आपण ह्या कलीच्या प्रवाहामध्ये स्वतःला तग धरून ठेवू शकू. जर आपण हा जर अभ्यास केला नाही, तर आपण पण त्या कलियुगाच्या प्रवाहामध्ये पण वाहत जाऊ आणि स्वतः पण डिग्रेडेशन ज्याला आपण म्हणतो निम्न योनीमध्ये जन्म प्राप्त करावा लागेल. तर कशा प्रकारे अशा भौतिकवादी व्यक्तीने भगवंतांच्या निराकार विराट रूपावर आपलं लक्ष केंद्रित करून योग अभ्यास करायला पाहिजे, याच्याबद्दल पुढच्या श्लोकांमध्ये अजून वर्णन आहे त्या विराट रूपाच्या वेगवेगळ्या अंगांचं. कुणाला काही प्रश्न आहे का प्रभूजीज, माताजीज? हरे कृष्णा. काही मुद्दे आपण जी चर्चा केली? हरे कृष्ण प्रभूजी. हा माताजी. प्रभूजी, माझा असा प्रश्न होता की आपण बघितलं हे प्रारब्ध वगैरे असतं आणि जे पण आपण राग वगैरे किंवा क्रोध वगैरे करतो असं, तर आता आपण हे शिकलो, पण त्याच्या आधी जे होऊन गेलंय तर त्याच्यामुळे आपल्याला भगवत प्राप्ती करण्यामध्ये काही कठीणाई किंवा काही गोष्टी येऊ शकतात जे आपण आता सध्या भक्तीमध्ये, म्हणजे मी माझ्याबद्दल बोलते प्रभूजी, हो. क्षमस्व, मी कोणाला उद्देशून नाही बोलत, पण असं एखादी गोष्ट जसं आपण राग वगैरे बोलू शकतो, जे पण आपण भौतिक कार्य केले त्याबद्दल. हो, तर निश्चित आपण इथे एक खूप सुंदर श्लोक आहे ब्रह्मसंहितेमध्ये येतो माताजी. यस्त्व इंद्र गोपम अथवेंद्रम अहो स्वकर्म बंधानुरूप फलभाजनम आतनोति कर्माणि निर्दहति किंतु च भक्ति भाजा गोविंदम आदि पुरुषम तमहं भजामि. याची जी तिसरी ओळ आहे ती खूप महत्वाची आहे. याच्यात सांगितलंय कर्माणि निर्दहति किंतु च भक्ति भाजा, की एक मिनिट याचं की भक्तीची क्रिया अशी सांगितली आहे की जी केवळ कर्मफळच नष्ट करत नाही, तर त्या कर्मफळांचं जे मूळ आहे, म्हणजे जे इच्छा आहेत सुप्त अवस्थेमध्ये किंवा कूट अवस्थेमध्ये, त्यांना पण भक्तीची जी क्रिया आहे, भक्तीचा जो मार्ग आहे, तो पूर्णपणे उखडून टाकतो अशा सुप्त स्थितीमध्ये असलेल्या चुकीच्या इच्छांना पण. जसं की एक उदाहरण दिलं जातं की एक बीज आहे, उदाहरणार्थ कोणत्याही धान्याचं बीज तुम्ही समजा, गहू असू किंवा ज्वारी असू, तर त्याला तुम्ही किती पण वर्ष जरी डब्यात ठेवलं व्यवस्थित, 5, 10, 15, 20 वर्ष, तरी त्यानंतर जर ते जमिनीमध्ये रोवलं तर निश्चित त्याच्यापासून रोप उगवेल. बरोबर आहे ना, कोणत्याही बीजापासून. परंतु तेच बीज जर आपण त्याला भाजलं तव्यावर, गरम तव्यावर, तर त्याला तुम्ही जमिनीमध्ये टाकलं, पाणी घातलं तरी त्याच्यापासून रोप उगवेल का? नाही उगवणार. त्याचप्रमाणे या श्लोकामध्ये सांगितलंय की भक्तीची जी क्रिया आहे ती अशा प्रकारच्या बीज स्थितीमध्ये किंवा कूट स्थितीमध्ये असणाऱ्या चुकीच्या इच्छांना पण, त्या बीजांना पण, जसं की बीज भाजल्यानंतर त्याचं रोप उगवत नाही, फ्रुक्टिफाय होणार नाही, त्याच प्रकारे अशा चुकीच्या इच्छांना मुळासकट निर्दहती म्हणजे जाळून टाकते भक्तीची क्रिया. तर भक्ती मार्गामध्ये जर आपण जोडलेलो असू तर बीज, कूट, प्रारब्ध अशा प्रकारच्या कोणत्याही प्रकारच्या इच्छांना, ज्या सुप्त इच्छा आहेत त्यांच्यापासून पण काळजी करण्याची गरज नाही. भक्तीच्या मार्गाने ते पण निश्चित त्यांची काळजी घेतली जाईल.
ठीक आहे का माताजी? हरे कृष्ण. हो प्रभूजी, पण प्रभूजी एक माधवेंद्र पुरी या माधवदास हो. प्रभूजी होते, त्यांच्या कथेमध्ये ही गोष्ट थोडी अपवाद ठरू शकते. काय काय कथा मला सांगा थोडे. मला नाव नाही आठवते, पण ते त्यांना कुष्ठरोग का काहीतरी झालं होतं जेव्हा ते वयस्कर वयसमध्ये होते तेव्हा, आणि त्यांना झाल्यामुळे ते पलंगावरच बसून होते आणि त्यांना उठता येत नव्हतं, आणि त्यांना म्हणजे सगळं त्यांचं तिकडेच होतं. ओके. भगवंत त्यांची सेवा करायला आले होते आणि भगवंत त्यांची सेवा करत होते, पण त्यांना माहित नव्हतं की हे भगवंत आहे. तर भगवंतांनी त्यांना दृष्टांत दिला स्वप्नामध्ये की मी तुझी सेवा करतोय. तर त्यांनी भगवंतांना विचारलं की तुम्ही वाटलं असतं तर तुम्ही मला 2 मिनिटामध्ये म्हणजे असं दुरुस्त लगेच केलं तुम्ही असतं. क्षणामध्येच ठीक केलं असतं, तर तुम्ही माझी इथे येऊन माझं सगळं सेवा वगैरे म्हणजे सगळं माझं जे पण स्वच्छता वगैरे सगळं करताय. तर भगवंत बोलले की म्हणजे जे तुझं प्रारब्ध आहे ते तुला भोगावंच लागेल, नाहीतर आता नाही तर मग पुढच्या जन्मात. आणि मला असं वाटतं माझा भक्त पुढचा जन्म घेऊन येतो माझ्याकडे परत यावा, म्हणून मी तुझी सेवा करून तुझा जे प्रारब्ध आहे तो थोडं कमी करायचा प्रयत्न केला असं. हा, तर खूप छान प्रश्न आहे की हे बघा, भगवंतांसाठी पूर्ण कर्मफळ एका क्षणामध्ये नष्ट करणं हे पण काही अशक्य नाहीये. परंतु सांगितलं जातं की भगवंतांना केवळ ते कर्मफळ नष्ट नाही करायचं, तर आपल्या हृदयाचं शुद्धीकरण पण करायचंय. आणि भगवंतांना प्रत्यक्ष रूपामध्ये माहिती आहे की कोणत्या व्यक्तीला किती प्रमाणामध्ये कर्मफळ देणं आवश्यक आहे, जेणेकरून त्यांचं हृदय शुद्धीकरण व्हावं आणि ते भगवत धामात जाण्यासाठी तो व्यक्ती तयार व्हावा पूर्ण प्रकारे. कारण आपलं हृदय शुद्धीकरण झालं नाही तर किती कर्मफळ नष्ट केले, पुन्हा आपल्याला चुकीच्या प्रकारचे कार्य करण्याची इच्छा उद्भवणार. त्याच्यामुळे असं सांगितलं जातं, सामान्यतः भगवंत ज्यावेळेस आपण भक्ती मार्गाला येतो त्यावेळेस आपल्याला टोकन पनिशमेंट म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर आपल्याला एखादी आपत्ती येणार असेल, कर्मफळ प्राप्त होणार असेल, तर भगवंत आपल्याला एक टोकन पनिशमेंट छोटीशी शिक्षा देतात, जेणेकरून आपण आपला धडा शिकाव आणि आपलं हृदय शुद्धीकरण पण व्हावं. आणि भक्तांची ही भावना असते, जे काही आपल्या जीवनामध्ये कठीण परिस्थिती किंवा कर्मफळांची शिक्षा प्राप्त होते, भक्त कधी हा विचार करत नाहीत की भगवंतांनी मला का हे कर्मफळ येऊ दिलं. भक्त हा विचार करतात की हे भगवंता, मला प्राप्त होणार होतं एवढं आपल्या कृपेने मला एकदम छोट्या प्रमाणामध्ये कर्मफळ प्राप्त होत आहे आणि ते माझ्या शुद्धीकरणासाठी आवश्यक आहे. त्याच्यामुळे भक्त ते आनंदाने घेतात, जेणेकरून जे काही भोगायचं आहे याच जन्मामध्ये आपण आपलं बेरीज वजाबाकी क्रेडिट डेबिट अकाउंट सेटल करून भगवत धामामध्ये जाण्यासाठी तयार व्हावं. तर एक खूप सुंदर श्लोक आहे भागवतामध्ये येतो, आपण तो एकदा पाहू. ब्रह्माजींच्या प्रार्थनेमध्ये, ब्रह्माजी ही प्रार्थना 10व्या स्कंदामध्ये येते भागवताच्या. आपण एकदा कृपया म्हणण्याचा प्रयत्न करा. तते अनुकंपां सुसमीक्षमानो तत्ते अनुकंपां सुसमीक्षमाणो भुञ्जान एवात्मकृतं विपाकम् भुञ्जान एवात्मकृतं एवात्मकृतं विपाकम् ऋद्वाग्वपुर्भिर्विदधन् नमस्ते वाग्वपुर्भिर्विदधन् नमस्ते जीवेत यो मुक्तिपदे सदाय भाक्. जीवेत यो मुक्तिपदे सदा पदे सदाय तर या प्रार्थनेमध्ये ब्रह्माजी भगवंतांना प्रार्थना अर्पण करतात की हे भगवंत, असा व्यक्ती जो कोणत्या परिस्थितीमध्ये आपल्या आधीच्या चुकीच्या कर्मांची कर्मफळे भोगत असताना पण शांतपणे आपल्या कृपेची वाट पाहत राहतो, आपली कृपा प्राप्त होण्यासाठी शांततेत वाट पाहत राहतो. आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये ज्याला की त्याच्या चुकीच्या आधीच्या कर्मांची कर्मफळे भोगावी लागत आहे, त्या परिस्थितीमध्ये पण तो भगवंतांना कृतज्ञ राहतो. तो हे नाही म्हणत की भगवंता, मी भक्तीमध्ये जोडलो, आता मला का कर्मफळ देत आहेस तू. अशा परिस्थितीमध्ये तो पण भगवंतांना कृतज्ञ राहतो की हे भगवंता,
मला खूप मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या चुकीच्या कार्यामुळे कर्मफळ मिळायला पाहिजे होतं, पण आपली कृपा आहे की खूप छोटीशी टोकन पनिशमेंट, छोटंसं शिक्षा दिली आहे तुम्ही मला. तर आणि तो भगवंतांना त्याचं हृदय, शब्द, शरीर या सर्वांनी कृतज्ञता व्यक्त करत राहतो. असाच व्यक्ती भगवत धामात जाण्यासाठी पात्र ठरतो. कारण भगवत धामात जाणे अशा स्थितीमध्ये भगवंतांच्या प्रती कृतज्ञ राहून भगवत धाम प्राप्त करणे हे त्याचं खरी पात्रता बनते. तर सांगण्याचा हेतू हा की भगवंतांना स्वतःला कितीतरी जास्त काळजी आहे. आपल्याला भगवत धामात नेण्यासाठी जेवढी काळजी आपल्या स्वतःला आहे, आपण स्वतः या जन्म-मृत्यूच्या चक्रातून बाहेर पडून भगवत धामात जावं, आपल्यापेक्षा कितीतरी जास्त काळजी भगवंतांना आहे. त्याच्यामुळे त्यांना माहिती की तुमच्यासाठी, माझ्यासाठी, प्रत्येक भक्तासाठी किती आवश्यक आहे शिक्षा देणं, जेणेकरून त्या व्यक्तीचं हृदय शुद्धीकरण व्हावं आणि तो तयार व्हावा भगवत धामात जाण्यासाठी. तर एक छोटंसं उदाहरण देतो. श्रील प्रभुपादांच्या काळामध्ये एका वेळेस भक्त एका मंदिरामध्ये संडे feast म्हणजे एका प्रोग्रामच्या स्वयंपाकाची तयारी करत असताना व्हेजिटेबल कटिंग, वेगवेगळ्या भाज्यांचं कट करत होते चाकूने. तर एका भक्ताचा छोटंसं बोट कापल्या गेलं चाकूमुळे आणि तो भक्त श्रील प्रभुपादांच्या समोर आला आणि प्रभुपादांना म्हणाले की प्रभुपाद, मी तर भगवंतांच्या सेवेमध्ये सेवा अर्पण करत होतो. ह्या चाकूने माझं छोटंसं बोट का कापल्या गेलं? बोटाला का कापल्यामुळे रक्त आलं? तर प्रभुपाद म्हणाले की ॲक्चुअली युअर थ्रोट वॉज सपोज टू बी कट. प्रभुपाद म्हणाले की तुमच्या कर्मफळानुसार जर सांगायला झालं तर तुमचा गळा कापला जायला पाहिजे होता, पण भगवंत इतके दयाळू आहेत की गळा कापल्या जाण्याच्या ऐवजी त्यांनी बोटाला छोटासा कट होऊ दिला. म्हणजे कर्मफळ एकदम टोकन स्वरूपामध्ये, एकदम छोट्या स्वरूपामध्ये दिलं, जेणेकरून आपण आपला धडा शिकावा आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये जन्म-मृत्यूच्या चक्रामध्ये पण आपण अडकून राहू नये. तर सांगण्याचा हेतू हा की एका भक्ताचा हा विश्वास आहे शास्त्राच्या या वाक्यांवर की कर्माणि निर्दहती किंतुच भक्ती भाजाम. भक्तीचं पालन केल्याने निश्चितच आपले चुकीचे जे सुप्त स्वरूपातील पापकर्म करण्याचे विचार आहेत ते, प्लस आधीचे चुकीचे कर्म केल्याने जे प्राप्त होणारे कर्मफळ आहेत ते पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये नष्ट होतात आणि तेवढेच कर्मफळ आपल्याला प्राप्त होतात जे भगवंत एका टोकन पनिशमेंटला आपण मराठीमध्ये म्हणतो. डिस्काउंटेडला आपण काय म्हणतो प्रभूजीज, माताजी? सवलत हं? सवलत सवलत. हा, एका सवलतीच्या रूपामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये भगवंत आपल्याला शिक्षा प्रदान करतात, जेणेकरून आपलं राहिलेले कल्मश हृदयातले स्वच्छ व्हावेत आणि आपण भगवत धामात जाण्यासाठी आपलं हळूहळू तयार व्हावेत. क्लिअर आहे प्रभूजीज, माताजी सर्वांना? हरे कृष्ण. हो प्रभूजी, धन्यवाद प्रभूजी. हरे कृष्ण. हरे अजून? कृष्ण प्रभूजी, हरे एक कृष्ण. विचारायचं होतं. हा माताजी. बीज आणि कुटम ही अवस्था थोडीशी सांगता का प्रभूजी? हा, बीज म्हणजे जसं की तो शब्द दर्शवतो की पापकर्म करण्याची इच्छा. ठीक आहे. जसं की खूप साधं उदाहरण देऊ शकतो की मी बसमध्ये बसून जात आहे आणि खिडकीमध्ये मला एक क्रूड एक्झाम्पल देत आहे की उदाहरणार्थ एखाद्या ATMला कॅश घेऊन जाणारी जी व्हॅन आहे ती दिसली आणि प्रत्यक्षात करण्याची काही इच्छा नसेल, पण मी सहज विचार केला की अरे किती असतील रुपये या कॅश व्हॅनमध्ये, इतके लाख किंवा कदाचित कोटी पण असू शकतील. मग त्याला जर अडवून काही घेऊन जाता येईल का मला? तर हे झाली एक चुकीचं कार्य करण्याची इच्छा, जी की त्यावेळेस कार्यान्वित व्हावी ही ध्यानीमनी नसेल, पण ती इच्छा नोंद केली जाते म्हणजे बीज रूपामध्ये. आणि सुप्त रूपामध्ये त्या इच्छा ज्यावेळेस राहतात जन्मोजन्मांतरीच्या, त्यावेळेस त्याला आपण कूट म्हणतो की जे की आपण चुकीचं कर्म केलेलं आहे त्या इच्छांनुसार, परंतु त्याचं फळ अजून आपल्या समोर हे झालेलं नाहीये, काय म्हणते त्याला, प्रगट झालेलं नाहीये. जे की आपण
काय आपलं जे बॅलन्स आहे चुकीच्या कर्मफळांचं, जे की आपल्या समोर आलेलं नाहीये, ते म्हणजे कूट. आणि प्रारब्ध म्हणजे आपल्या आधीच्या चुकीच्या कर्मफळांचं जे कर्मफळ मॅनिफेस्टेशन आहे ते आपल्या समोर अनुभवलेलं आहे, आलेलं आहे, त्याला आपण प्रारब्ध म्हणतो. तर बीज म्हणजे चुकीच्या कार्य करण्याची इच्छा. कूट म्हणजे जे चुकीचे कार्य केले त्याचे न प्राप्त झालेले कर्मफळ सुप्त स्थितीमध्ये. आणि प्रारब्ध म्हणजे आधीच्या केलेल्या चुकीच्या कार्यांचं प्राप्त झालेलं कर्मफळ आपल्या समोर. ठीक आहे का माताजी? हो हो प्रभूजी. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. अजून कुणाचा काही प्रश्न आहे का प्रभूजीस, माताजीस? तर आजच्या ह्या चर्चेचं कन्क्लुजन हे की जे हरे बाकीचे. कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. येस माताजी. प्रभूजी मला ऍक्च्युली एक डाऊट होता, विचारू का? हा. प्रभूजी मला ना ऍक्च्युली खूप कन्फ्युजन होत आहे, कारण कधी कधी आपण ऐकतो भागवत वगैरे हे सगळं की त्यात म्हणतात की आपल्याला देवाकडे परत जायचंय, वी वॉन्ट बरोबर. लिबरेशन. हम्म. आणि मग दुसरीकडे म्हणतात की वैष्णवांना लिबरेशन नको आहे हा. आणि त्यांना फक्त भगवंताची सेवा करायची आहे. तर हे खूप कन्फ्युजिंग आहे की एक्झॅक्टली आपलं म्हणजे आपल्याला काय हवं काय आहे काय किंवा काय हवं आहे. हा. असं म्हणजे काल संध्याकाळी होत्या का माताजी? नाही काल. प्रभूजी, मी बाहेर होते ना अच्छा, त्यामुळे ठीक मिस आहे, ठीक केला. आहे, ठीक आहे. की कालच्या चर्चेमध्ये आपण हा मुद्दा याच्यावर चर्चा केलेली की 5 प्रकारच्या मुक्ती आहेत आणि जी भक्ती मार्गावरील, शुद्ध भक्तीवरील सर्वात श्रेष्ठ जी शिकवण आहे चैतन्य महाप्रभूंनी शिकवलेली, की त्याच्यात सांगितलंय की आपली भक्ती केवळ आणि केवळ भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी असली पाहिजे, कोणत्याही भौतिक फायद्यासाठी नसली पाहिजे. तर केवळ हा एकमेव मुद्दा आहे जेणेकरून भक्त भगवंतांच्या सेवेमध्ये त्यांच्या प्रसन्नतेशिवाय आणि सेवेशिवाय दुसरे कोणत्याही गोष्टीची इच्छा करत नाही. परंतु जर भगवंतांच्या इच्छेने आपल्याला त्यांना मुक्ती प्रदान करायचीच असेल तर वैष्णव भक्त हे 5 मुक्तींपैकी ज्या खालच्या 4 आहेत, तुम्हाला नोटपॅड दिसत आहे का माझ्या इथे लॅपटॉपवर? हे लिहिलेलं दिसत आहे का माताजी? हो प्रभूजी. हा. तर सायुज्य सामिप्य. खालच्या ज्या 4 प्रकारच्या मुक्ती आहेत, सालोक्य, सारूप्य, सार्ष्टी आणि सामिप्य, ह्या स्वीकारण्यासाठी तयार असतो. कारण याच्यामध्ये ही मुक्ती प्राप्त करून पण आपण भगवंतांना सेवा अर्पण करू शकतो. परंतु ही जी मुक्ती आहे पहिली, सायुज्य, भगवंतांच्या अस्तित्वामध्ये विलीन होणे, ही फक्त भक्त स्वीकारत नाही, कारण याच्यामध्ये भगवंतांची सेवा करण्याची संधी नसते. ठीक आहे. तर या मुद्द्यावर सर्वांनी ही चर्चा केली की आपल्या अवस्थेमध्ये श्रील प्रभुपादांनी सामान्य भक्तांसाठी निश्चित सांगितलंय की याच आयुष्यामध्ये भक्ती मार्गामध्ये परिपूर्णता प्राप्त करून भगवत धामात जाण्यासाठी प्रयत्न करणं हे कधीही चांगलं. त्याच्यामुळे मुक्ती द्यायची कोणी हे आपण भगवंतांवर आपल्याला माहित नाही की आपण भक्ती व्यवस्थित करू शकू का, मायेच्या प्रभावाखाली पुन्हा जाऊ. तर ते टाळण्यासाठी लवकरात लवकर स्वतः तयार होऊन भगवत धामात जाण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. ठीक आहे माताजी? हो प्रभूजी, थँक्यू प्रभूजी. तर मुक्तीला नको म्हणण्याचं कारण म्हणजे फक्त भक्तीचं जे सर्वश्रेष्ठ स्तर आहे, जिथे आपण कोणता भौतिक लाभ प्राप्त करण्याचा प्रयत्न करत नाही, तर भगवंतांच्या प्रसन्नतेसाठीच सेवा करण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. प्रभूजी, येस माताजी. मला असा एक प्रश्न आला, तर माताजींनी एक प्रश्न विचारला होता ना आधी, आणि तुम्ही बसचं एक उदाहरण दिलं की बीज आणि याच्याबद्दल कूटबद्दलचं. तर त्याच्यामध्ये एक असा प्रश्न आला की प्रभूजी, आता आपण कलियुगामध्ये बघतो की मानसिक पाप जे आहे ते गिनलं जात नाही या सगळ्या बरोबर. गोष्टी, त्या गोष्टींची गणना नाही होत या सगळ्या गोष्टी. तर जे आपण इच्छा पण करतो एखाद्या गोष्टीत, भौतिक इच्छा करतो, तर ती कशी काय म्हणजे धरली कलेक्ट जाते. धरली जाते या गोष्टीमध्ये. तर बघा, तुम्ही जे म्हटलं ते बरोबर आहे की कलियुगामध्ये जे भौतिक पाप करण्याची जी केवळ इच्छा स्तरावर आहे त्याचं कर्मफळ नाही गृहीत धरलं जात. परंतु प्रॉब्लेम हा आहे की ती जर चुकीची इच्छा आपण वेळेवर काढली नाही तर ती केवळ इच्छा राहणार नाही, ती कधी ना कधी योग्य वेळ आल्यानंतर कार्यान्वित होईल.
ठीक आहे माताजी. जर आपण चुकीचा विचार करणार मी जर चुकीचा विचार करणार असू की ही व्हॅन थांबवू, याच्यातले पैसे घेता येईल का, तर मी जर त्या विचाराला वेळेत जर कंट्रोल नाही केलं तर कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या जन्मामध्ये निश्चित ती फॅसिलिटी मला प्राप्त होईल त्या इच्छेवर काम करण्यासाठी, आणि त्या चुकीच्या कार्याचं जे मिळणारं कर्मफळ आहे त्याच्यापासून मी सुटू शकत नाही. त्याच्यामुळे चुकीच्या इच्छेचा प्रॉब्लेम फक्त एवढाच आहे की त्या स्थितीमध्ये जरी कर्मफळ प्राप्त होणार नसेल, ती इच्छा जर आपण त्याच्यावर ॲक्शन घेतली नाही तर ती कार्यामध्ये परावर्तित होण्याची शक्यता आहे नंतर, आणि त्या कार्यामध्ये परावर्तित ज्यावेळेस ते होईल चुकीच्या कर्मामध्ये, त्यावेळेस त्याचं कर्मफळ हे अटळ आहे. तेवढंच काळजी घेणं आहे. ठीक आहे माताजी. हो प्रभूजी, धन्यवाद. हरे कृष्ण. हरे कृष्ण, हरे कृष्ण. जसं की वैष्णवांच्या बाबतीत पण सांगितलं जातं की कधी कधी कोणत्या भक्ताच्या मनामध्ये जर आपल्या मनामध्ये चुकीचे विचार असतील, आपल्याला एखादा भक्त आवडत नसेल, तर लगेच आपण त्या विचारांवर दुरुस्त करायला पाहिजे की नाही, भगवंतांच्या भक्तीमध्ये तो व्यक्ती जोडलेला आहे का. कारण आत्ता जरी केवळ मानसिक स्तरावर असेल, आपण जर त्या विचाराला कंट्रोल नाही केलं, नियंत्रित नाही केलं, कधीचे आपल्या तोंडून चुकीचे शब्द वापरले जाऊ शकतात त्या भक्ताच्या प्रती, आणि तो अपराध समजला जातो. त्याच्यामुळे चुकीचा विचार करण्याचा प्रॉब्लेम हाच आहे की तो जो विचार मॅनेज नाही केला त्या स्तरावर तो कार्यांच्या रूपामध्ये बाहेर पडू शकतो, शब्दाच्या रूपामध्ये बाहेर पडू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद प्रभूजी. हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद आपल्या सर्वांचा. अजून कुणाचा काही प्रश्न आहे का प्रभूजीच, माताजीच? ठीक आहे. तर आपण पुढच्या आठवड्यामध्ये भेटू आणि त्याच्यासाठी आपल्याला इंटिमेट केलं जाईल. हरे कृष्ण. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. वैष्णव ठाकुर की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभू. हरे कृष्ण हरे कृष्ण. सादर प्रणाम. हरे कृष्ण. सादर हरे प्रणाम. कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभू. हरे